ये ह्यूमन एनाटॉमी एंड फिजियोलॉजी के कुछ इम्पोर्टेंट शॉर्ट क्वेश्चन आंसर के बारे में। अगर आपको ये वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, क्योंकि मैं बहुत अच्छे सेलेक्टेड क्वेश्चन लाई हूँ जो आपके आने वाले सभी एग्ज़ाम में इम्पोर्टेंट है। और इन सभी के विथ क्वेश्चन आंसर भी मैंने डिटेल में दिए हैं, तो आप एक बार देख सकते हैं। डिफाइन द एनाटॉमी अँड फिजियोलॉजी। तर एनाटॉमी म्हणजे काय? इट इज द स्टडी ऑफ द स्ट्रक्चर ऑफ द बॉडी अँड इट्स इंडिव्हिज्युअल पार्ट अँड देअर रिलेशन टू वन अनदर. म्हणजे काय असतं, तर बॉडीचं जे आपली बॉडी पूर्ण होल बॉडी असते तर ते स्ट्रक्चर आपल्याला या ॲनाटॉमी अँड फिजियोलॉजी या चॅप्टरमध्ये करावे लागते. तर आणि फिजियोलॉजी म्हणजे काय असतं, तर आपल्या बॉडीचं फंक्शन, आपली बॉडी एकमेकासोबत कोऑर्डिनेटेड कशी आहे फंक्शन करते. म्हणजे आता मी तुम्हाला बोलत आहे तर मी नुसतं बोलत किंवा शिकवत आहे ना, ह्याच्यासोबतच माझं ब्रेन झालं, व्हॉईस, आपला आवाज, स्टमक, हे याच्यातून सगळं जे बॉडीचं कोऑर्डिनेशन आहे ना, ते सगळे फिजियोलॉजीमध्ये असते. इट इज द स्टडी ऑफ द फंक्शन ऑफ द व्हेरियस पार्ट्स अँड हाऊ आर इंटेग्रेटेड टू प्रोड्यूस अ कोऑर्डिनेशन ॲक्शन ऑफ द होल बॉडी. त्याच्यानंतर डिफाईन द सेल. सेल म्हणजे काय? ती द स्मॉलेस्ट फंक्शनल युनिट ऑफ द ऑर्गॅनिझम. म्हणजे सेल म्हणजे जेवढी आपली ऑर्गॅनिझम आहे ते सर्वात स्मॉलेस्ट फंक्शन युनिट आहे. कशाचं? तर ऑर्गॅनिझमचं. ते इट इज अ बेसिक युनिट ऑफ द ऑल बॉडी टिश्यू. ते मेन बेसिक युनिट आहे. द कॉम्पोनंट आर मायटोकॉन्ड्रिया, लायसोसोम, न्यूक्लियस, मायक्रोफिलामेंट आणि मायक्रोट्युब्यूल, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आणि गॉल्गी ॲपरेटस, सेंट्रिओल, रायबोझम्स हे त्याचे काय आहेत? कॉम्पोनंट आहेत. डिफाईन द टर्म सायटॉलॉजी. सायटॉलॉजी म्हणजे काय? द स्टडी अँड स्ट्रक्चर ऑफ द फंक्शन ऑफ द सेल. म्हणजे आपल्याला सायटॉलॉजीमध्ये सेलची स्टडी करायची असते. डिफाईन द टिश्यू नेम. फंडामेंटल टिश्यू ऑफ द बॉडी. Group of cell which have the same physical characteristic and perform the similar function are termed as a tissue. टिश्यू म्हणजे काय? ग्रुप ऑफ सेल. खूप साऱ्या सेल एकत्र येऊन टिश्यू बनत असतं. त्याचे मेन 4 टाईप्स आहेत: इपिथियल टिश्यू, कनेक्टिव्ह टिश्यू, मसल टिश्यू आणि नर्वस टिश्यू. ओके. तर पुढचा क्वेश्चन काय आहे? क्लासिफाय द प्रायमरी टिश्यू इन अ डिटेल. टिश्यू कसे क्लासिफाय करतात? ते इपिथियल टिश्यू, मस्क्युलर टिश्यू, नर्वस म्हणजे आपल्या नर्व्स, कनेक्टिव्ह टिश्यू म्हणजे एकमेकासोबत कनेक्ट असणारे टिश्यू. आणि इपिथेलियल टिश्यूचे 2 प्रकार पडतात: सिम्पल इपिथेलियम आणि कंपाऊंड इपिथेलियम. सिम्पल इपिथेलियममध्ये काय येतं? स्क्वॅमट, पॅवमेट इपिथेलियम, कुबायडल इपिथेलियम, कॉल्युमनार इपिथेलियम, सिलिएटेड कॉल्युमनार इपिथेलियम. सिम्पलचे किती प्रकार येतात? 4 म्हणजे कोणते? स्क्वॅमस अँड पॅवमेट इपिथेलियम, कुबायडल इपिथेलियम, कॉलुमनार इपिथेलियम आणि सिलिएटेड कॉलुमनार इपिथेलियम. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे कंपाऊंड इपिथेलियम. कंपाऊंड इपिथेलियममध्ये काय येतं? स्ट्रॅटिफाईड इपिथेलियम आणि ट्रान्झिशनल इपिथेलियम. देअर आर 3 टाईप्स ऑफ मस्क्युलर टिश्यू. हे कोणते? स्केलेटल मसल, व्हॉलंटरी स्ट्रायटेड मसल आणि स्मूथ मसल. स्मूथ मसल कशा असतात? त्यालाच काय म्हणतात? इनव्हॉलंटरी किंवा नॉन स्ट्रायटेड मसल्स. त्याच्यानंतर कार्डियाक मसल. टाईप्स ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू. कनेक्टिव्ह टिश्यू आपली आरिओलॉर टिश्यू, व्हाईट फायब्रस टिश्यू, येलो इलास्टिक टिश्यू, ॲडिपोज टिश्यू, कार्टिलेज, बोन, ब्लड अँड लिम्फ.
याच्याविषयी तुम्ही डिटेलमध्ये वाचलंच असेल, मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगते. त्याच्यानंतर काय, डिफाईन द स्केलेटन. स्केलेटन म्हणजे काय, बोनी फ्रेमवर्क ऑफ द बॉडी. कारण स्केलेटन म्हणजे आपली बॉडी जी मधलं जे बोन्स असतात तर त्यांनाच म्हणतात स्केलेटन. नेम द फर्स्ट अँड सेकंड व्हर्टिब्रे ऑफ द व्हर्टेबल कॉलम. फर्स्ट व्हर्टेब्रेचं नाव आहे ॲटलास आणि सेकंड व्हर्टेब्रेचं नाव आहे ॲक्सिस. ॲटलास ॲक्सिस. नेम द बोन ऑफ द लोअर लिंब. फ्युमर, टिबिया, फिब्युला, पटेला, टार्सल बोन, मेटाटार्सल आणि फॅलेंजेस. लोअर लिंबमध्ये कोणते कोणते बोन असतात? फ्युमर. त्याच्या खाली काय, टिबिया, फिब्युला. फ्युमर, टिबिया, फिब्युला. फ्युमर, टिबिया, फिब्युला. पटेला, टार्सल बोन, मेटाटार्सल बोन आणि 40 phalanges. नेम द बोन्स ऑफ द अप्पर लिम्ब. ह्युमर, रेडियस, अल्ना, कार्पल, मेटाकार्पल, फॅलेंजेस. ओके. अप्पर लिम्ब म्हणजे आपल्या हाताचे, लोअर लिम्ब म्हणजे पायाचे. ठीक आहे. क्लासिफाय द जॉईंट विथ एक्झाम्पल ऑफ इच क्लास. Joint is a site at which any two or more articulate or come together. त्यांना काय म्हणतात? जॉईंट. फायब्रस जॉईंट, कार्टिलिजिनियस जॉईंट, सायनोव्हियल जॉईंट. सायनोव्हियल जॉईंट क्लासिफाय इंटू 6. बॉल अँड सॉकेट जॉईंट. एक्झाम्पल शोल्डर अँड हिप जॉईंट. बॉल आणि सॉकेट म्हणजे बॉल एका सॉकेटमध्ये असतो, त्याच्यामध्ये कोणते आपलं शोल्डरचा जॉईंट आहे आणि हिप जॉईंट. हिंज जॉईंट म्हणजे आपले एल्बो जॉईंट झालं, नी जॉईंट झालं, अँकल जॉईंट, इंटरफॅलेंजेस. बॉल सॉकेटचे 2 एक्झाम्पल लक्षात ठेवायचे, कोणते? शोल्डर आणि हिप. हिंज जॉईंटचे कोपरा म्हणजे आपला एल्बो जॉईंट आणि गुडघा म्हणजे नी जॉईंट. अँकल म्हणजे आपलं हे घुटणा आणि इंटरफेजियल जॉईंट म्हणजे पाय. ग्लायडिंग जॉईंट म्हणजे असे स्लाईड होणारे, कोणते आहेत? कार्पल, टार्सल, स्पायनल वर्टेब्रा. आणि पायवोट जॉईंटमध्ये कोणते येतात? आपले ॲटलास आणि ॲक्सिस. ॲटलास आणि ॲक्सिसवरचा क्वेश्चन आता होता ना, त्याच्यामध्ये काय दिलं होतं? फर्स्ट आणि सेकंड व्हर्टेब्रा आहे ना, तर त्याच्यामध्ये ॲटलास आणि ॲक्सिस हे 2 जॉईंट आहेत. रेडिओ अल्नार जॉईंट. आता त्याच्यानंतर कॉन्डिलॉइड जॉईंट, टेम्पोरो मॅन्डिब्युलर, मेटाकार्फॅरेंजियल आणि मेटाटार्सोफॅरेंजियल जॉईंट. नंतर सॅडल जॉईंट, ट्रॅपेझियम आणि फर्स्ट मेटाकार्पल जॉईंट. हे फक्त कशात आहे? जॉईंट बिटवीन द ट्रॅपेझियम आणि फर्स्ट मेटाकार्पल बोन. डिफाईन द suture. Suture. The bones of the skull are united together by the immovable joint called suture. Suture म्हणजे काय? द बोन ऑफ द स्कल म्हणजे आपल्या ज्या बोन्स असतात स्कलच्या त्यांना म्हणतात suture. नेम द डिफरंट व्हर्टेब्रे ऑफ द व्हर्टेबल कॉलम. Vertebral column consists of 24 separate movable irregular bone called vertebrae, which are divided into 3 groups. Cervical, thoracic आपली छाती, lumbar. तर सर्वायकल म्हणजे आपले इकडे गळ्यापासून तिथे किती व्हर्टेब्रे असतात? तर 7. थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये किती असतात? 12. लुंबारमध्ये 5. आणि सॅक्रम आणि कॉकेस कशामुळे होतात? तर 4 व्हर्टेब्रे जॉईन झाले कॉकेस आणि सॅक्रम फ्युजन ऑफ 5 व्हर्टेब्रा. कॉकेस 4 तर सॅक्रम 5. ध्यानात राहील ना.
सर्वायकल व्हर्टेब्रा किती आहेत? 7. थोरॅसिक व्हर्टेब्रा किती आहेत? 12 आणि लुंबार 5. सर्वायकल 7, थोरॅसिक 12 आणि लुंबार 5. आणि सॅक्रम आणि कॉकेक्स, सॅक्रम कितीचं असतं? 5 आणि कॉकेक्स 4. ठीक आहे. गिव्ह द कंपोजिशन ऑफ द ब्लड. The composition of the blood, it is composed of liquid matrix plasma 55% and different cells suspended in it 45%. प्लाझ्मा कंपोजिशन किती आहे ते? वॉटर किती आहे? 90 to 92%. प्लाझ्मा प्रोटीन, इनऑर्गॅनिक सॅल्ट, न्यूट्रिएंट, वेस्ट मटेरियल, हार्मोन्स अँड ग्रेसेस. ब्लड सेल RBC, इरेथ्रोसाइट and white blood cell, leukocytes and platelets or thrombocytes. Enlist the different types of blood cell with their normal value. Blood cells are classified into 3 types: RBC, WBC and platelets. Erythrocyte, leukocyte, thrombocyte. Granulocyte, agranulocyte. Neutrophils, monocyte. eosinophil, lymphocyte, basophils. नॉर्मल RBC काउंट किती असतो मेलमध्ये? 4.5 to 6.5 मिलियन आणि फिमेलमध्ये 4.5 मिलियन पर मिलीमीटर क्यूब. आणि WBC काउंट किती आहे? 4,000 ते 10,000. आणि नॉर्मल प्लेटलेट काउंट किती आहे? 1.5 to 4.5 4.4च सॉरी. डिफाईन द प्लाझ्मा अँड सेरम. प्लाझ्मा आणि सेरमचं कसं आहे? It is a liquid matrix of the liquid connective tissue. Blood or blood is composed of clear, straw colored watery fluid called plasma, and which several different blood cells are present. Serum. Plasma without blood clotting factor. Name the different types of blood groups of universal donor and the universal recipient. The blood groups are classified into A, B, AB and O. O ला काय म्हणतात? युनिव्हर्सल डोनर. आणि AB ला काय म्हणतात? युनिव्हर्सल रिसिपियंट. पॉलिसायथेमिया, अ कंडिशन इन विच देर इज अबनॉर्मल इन्क्रीज इन RBC. पॉलिसायथेमियामध्ये काय होतं? RBC वाढतात. इरिथ्रोपॉयसिस म्हणजे फॉर्मेशन ऑफ रेड RBC फ्रॉम स्टेम सेल. इट टेक्स अबाउट 7 days. इरिथ्रोपॉयसिस म्हणजे काय? RBC तयार होणं किती? 7 दिवसात. गिव्ह द कंपोनंट ऑफ द लिम्फॅटिक सिस्टीम. लिम्फ कॅपिलरी, लिम्फ वेसल, लिम्फ ट्रंक, लिम्फ नोड. ऑर्गन कोणते आहेत? तर स्प्लीन आणि थायमस ग्लँड आणि लिम्फॉइड टिश्यू. एक्झाम्पल आपले टॉन्सिल्स. डिफाईन द लिम्फ. लिम्फ काय आहे? तर फ्लूइड कनेक्टेड टिश्यू आहे. All the body tissue are bathed in the tissue fluid. Some tissue fluid diffuses through the lymph capillaries and forming a lymph. What are the lymph node? Lymph node or lymph gland is an oval bean-shaped organ of the lymphatic system that lie often in a group along the length of the lymph vessel. What is the spleen? Spleen is a slightly oval in shape with a helium or on lower medial body. It is the largest lymphoid tissue in the body. Name the value of the heart. Valve of the heart. Right atrioventricular valve or tricuspid valve. Left atrioventricular valve or bicuspid or mitral valve. Aortic semilunar valve and pulmonary semilunar valve. Describe in a brief the cardiac cycle. Cardiac cycle, the event which occurs in the heart during the circulation of the blood during each heartbeat is called cardiac cycle. The series of the event during the one heartbeat is known as a cardiac cycle.
वन हार्टबीटला काय म्हणतात? कार्डियक सायकल. कार्डियक सायकलमध्ये काय काय असतं? आर्ट्रियल सिस्टम 0.1 सेकंद असतं. व्हेंट्रिक्युलर सिस्टोल 0.3 सेकंद असतं. आणि कंप्लीट कार्डियक डायस्टोल किती असते? 0.4. कार्डियक सायकल कशावर राहते? काय काय असतं त्याच्यात? तर आर्ट्रियल सिस्टम 0.1 सेकंद, व्हेंट्रिक्युलर सिस्टोल 0.3 सेकंद, कंप्लीट कार्डियक डायस्टोल 0.4 सेकंद. What is the cardiac output? Right is normal value. Cardiac output is equal to काय तर the stroke volume into heart rate. स्ट्रोक व्हॉल्यूम किती असतो? तर 70 ml. हार्ट रेट किती असतं? 72. तर कार्डियक आउटपुट किती येतं? 5040 ml पर मिनिट. स्ट्रोक व्हॉल्यूम म्हणजे काय असतं? इट इज अ नॉर्मल ब्लड इजेक्टेड फ्रॉम द हार्ट बाय ईच कॉन्ट्रॅक्शन ऑफ द व्हेंट्रिकल. म्हणजे हे ब्लड आपलं हार्टमधून इजेक्ट होतं, म्हणजे निघतं प्रत्येक कॉन्ट्रॅक्शन, आपलं व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शनच्या वेळेस. आणि ती किती असते व्हॅल्यूम त्याची? तर 70 ml असते. हार्ट रेट, नंबर ऑफ फोर्सफुल कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द हार्ट पर मिनिट. तर ते किती असतं? 70 ते 72 बीट्स पर मिनिट. डिफाईन द ब्लड प्रेशर. टाईप्स ऑफ द ब्लड प्रेशर. Blood pressure, it is the force or lateral pressure which the blood exerts the wall of the blood vessel. Types of blood pressure are systolic blood pressure. Maximum pressure produced in the artery during the systole is called systolic blood pressure. Normal value in adult किती आहे? 100 ते 120. आणि डायस्टोलिक ब्लड प्रेशर म्हणजे काय? मिनिमम प्रेशर. ते किती आहे? 60 ते 80. मॅक्झिमम किती आहे? 100 ते 120 आणि मिनिमम 60 ते 80. सिस्टोलिक म्हणजे मॅक्झिमम, डायस्टोलिक म्हणजे मिनिमम. डिफाईन द आर्टरी, व्हेन, हायपरटेन्शन, हायपोटेन्शन, पल्स रेट, ब्रॅडिकार्डिया आणि टॅचिकार्डिया. Artery carry the blood away from the heart and vein carries blood towards the heart. आर्टरीचं काम काय असतं? ब्लड कॅरी करते. कसं? हार्टपासून दूर नेतं. आणि व्हेनचं काय काम असतं? हार्टकडं डिऑक्सिजनेटेड ब्लड आणणं. हायपरटेन्शनमध्ये काय होतं? इन्क्रीज होतं BP. तर हायपोटेन्शनमध्ये डिक्रीज होतं BP. पल्स रेट, फ्रिक्वेन्सी ऑफ द पल्स पर मिनिट. ब्रॅडिकार्डिया काय? डिक्रीज इन हार्ट रेट. आणि टॅचिकार्डियामध्ये काय होते? ब्रॅडिकार्डियामध्ये डिक्रीज, तर टॅचीमध्ये इन्क्रीज. नेम द डिफरंट ऑर्गन ऑफ द रेस्पिरेटरी सिस्टीम. नोज, फॅरिंक्स, लॅरिंक्स, ट्रॅकिया, ब्रोकिया, ब्रॉन्क्युलस, अल्व्होलर, टू लंग्स कवर्ड विथ प्लेटियम, मसल ऑफ रेस्पिरेशन, इंटरकोस्टल मसल अँड डायफ्राम. डिफाईन द टर्म डिस्पोनिया. डिस्पोनिया म्हणजे काय? द व्हेंटिलेशन ऑफ द लंग्स बिकम सिव्हिअरली इम्पेअर्ड अँड कॉजिंग द ब्रीथलेसनेस नोन ॲज अ डिस्पोनिया. डिस्पोनिया म्हणजे काय? आपल्याला श्वास घेताना त्रास होतो. शॉर्टनेस ऑफ द ब्रीदिंग म्हणजे डिफिकल्टी होतं. नेम द कार्टिलेजेस ऑफ द लॅरिंग्स. लॅरिंग्स काय आहेत नावं? तर थायरॉइड कार्टिलेज, त्याच्यानंतर आहे क्रोकॉइड कार्टिलेज, रिंग शेप्ड, आर्टिओनॉइड कार्टिलेज, क्युनिकोलार कार्टिलेज, कॉर्निक्युलेट कार्टिलेज. हे कसे आहेत? हॉर्न शेप कार्टिलेज. डिफाईन, गिव्ह द नॉर्मल व्हॅल्यू ऑफ व्हायटल कॅपॅसिटी. दिस इज द मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ द एअर विच कॅन मूव्ह इन टू ऑर आउट ऑफ द लंग ड्युरिंग द फोर्सफुल ब्रीथिंग. ती किती आहे नॉर्मल व्हॅल्यू? 3 ते 5 लिटर. टिडाल व्हॉल्यूम काय? एअर पासिंग इन टू अँड आउट ऑफ द लंग.
ड्युरिंग इच ब्रीथिंग. टिडाल व्हॉल्यूम म्हणजे काय, आपण जे श्वास घेतो, हवा घेतो सोडतो लंग्समधून, त्याला म्हणतात टिडाल व्हॉल्यूम. तर ही किती असते नॉर्मल, 500 ml. रेसिडियल व्हॉल्यूम म्हणजे काय, जेवढं आपण एअर घेतो आणि ते आपल्या लंग्समध्ये असते त्याला म्हणतात रेसिड्युअल व्हॉल्यूम. आणि ती किती असते, 1.2 लिटर मेलमध्ये, आणि फिमेलमध्ये किती असते, 1.1 लिटर. इन रेस्पिरेटरी रिझर्व्ड व्हॉल्यूम, इट इज द अमाऊंट ऑफ द एअर दॅट कॅन बी ब्रीथ इन अँड अबाव द टिडाल व्हॉल्यूम. एक्सपायटरी रिझर्व्ड व्हॉल्यूम म्हणजे काय, एक्सपिरेट फ्रॉम द लंग म्हणजे आपल्या लंग्समधून बाहेर पडणं. डिफाईन द रेस्पायरेशन. रेस्पायरेशन म्हणजे काय, एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन द बॉडी सेल्स अँड एन्व्हायरमेंट. एक्सप्लेन द टर्म ओडेमा, नेफ्रायटिस, रिनल कॅल्क्युला अँड GFR. ओडेमा म्हणजे काय, फ्लुइड रिटेन्शन. ओडेमामध्ये काय होतं, म्हणजे नॉर्मली टिश्यू फ्लुइड जमा होतं आणि स्वेलिंग होते, त्याला म्हणतात ओडेमा. नेफ्रायटिस म्हणजे ग्लोमेरुलर नेफ्रायटिस इज अन इन्फ्लामेटरी कंडिशन ऑफ द ग्लोमेरुलस. रिनल कॅल्क्युलाय म्हणजे काय, किडनी स्टोन. दीज आर अ स्मॉल हार्ड डिपॉझिट ऑफ द मिनरल्स and salt in a kidney, uterus or urinary bladder. GFR, glomerular filtration rate. The volume of the filtrate formed by the kidneys each minute is called the glomerular filtration rate. Normal value किती आहे, 125 per minute. What are the abnormal constituents of urine? Write the composition of normal urine. Abnormal constituent कोणते आहेत, ब्लड, प्रोटीन, शुगर, कीटोन, बिलिरुबिन. युरिन म्हणजे काय, आंबर कलर, आणि ड्यू टू कशामुळं असते आंबर, ते युरोबिलिनमुळं. आणि कंपोजिशन ऑफ द नॉर्मल युरिन काय आहे, तो वॉटर, युरिया, युरिक ॲसिड, क्रिएटिनाइन, अमोनियम, सोडियम 2%, क्लोराईड, फॉस्फेट, सल्फेट, ऑक्झॅलेट. डायजेशन म्हणजे काय, द कन्व्हर्जन ऑफ द कॉम्प्लेक्स फूड इनटू अ सिम्पल फॉर्म बाय अ मेकॅनिकल अँड केमिकल ब्रेकडाऊन. अब्सॉर्प्शन म्हणजे काय, द प्रोसेस बाय विच डायजेस्टेड फूड पासेस थ्रू द वॉल्स ऑफ द सम ऑर्गन ऑफ द एलिमेंटरी कॅनाल. मॅस्टिकेशन काय, it is the process by which food is chewed and mixed with the saliva to form a soft mass or bolus, which is swallowed, or mastication means a chewing process takes place in a mouth cavity. The thick semi-solid mass of partially digested food that is passed from the stomach to duodenum. Mention the parts of the alimentary tract. Mouth, pharynx, esophagus, stomach, small intestine, duodenum, jejunum, ileum. Mention the parts of the central nervous system. The brain मध्ये काय, cerebrum, midbrain, pons valuta, medulla oblongata, cerebellum आणि spinal cord. Name the ventricles of the brain. Within the brain, 4 irregular shaped cavities called ventricles are present, containing cerebrospinal fluid. The right and left ventricle, 2, third ventricle and fourth ventricle. Give the name of 4 cranial nerves: olfactory, optic, oculomotor, tracheal, trigeminal, abduction, facial, vestibular, glossopharyngeal, vagus, accessory, hypoglossal. Define the term and meaning and meningitis. Meninges, the brain and spinal cord, are surrounded by a
free memory called meningitis. The meninges are outer dura and middle organized matter and inner pia matter. meninges म्हणजे काय? ब्रेन आणि स्पायनल कॉर्डला सराउंड असतं. आउटर डुरा, मिडल आर्कोनाइड आणि इनर पिया. meningitis it is a inflammation of meninges protect covering of the brain. म्हणजे कशाचं इन्फ्लामेशन होतं? meninges. what is a muscle tone? Muscle tone is sustained partial muscle contraction that allows maintenance of the posture of the body. What is a NM? Neuromuscular junction. Connection between the large myelinated nerves and the skeletal muscle fiber. Define the hormones. Hormones are chemical messengers secreted by the endocrine gland into the bloodstream and carried away at a distance where it is influence the cellular activity. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. झालं आता जरासे राहिलेले 50 क्वेश्चन घेते आणि हा व्हिडिओ स्टॉप करते. मला जास्त वेळ घेतलं तर तुम्हाला बोर होईल. आणि बाकीचे क्वेश्चन मी नंतरच्या व्हिडिओमध्ये घेईल. ठीक आहे. आता कोणता? Enlist the hormones secreted by the anterior and posterior pituitary gland. Growth hormone. Pituitary gland has two lobes, anterior and posterior lobe. Anterior lobe कडून कोणते असतात? ग्रोथ हार्मोन, थायरोट्रॉपिक हार्मोन, थायरॉइड, ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक, ग्रोनॅडोट्रॉपिक, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, ल्युटिनायझिंग हार्मोन आणि लॅक्टोजेनिक हार्मोन. आणि पोस्टियर लोबकडून काय आहेत? ऑक्सिटोसिन, अँटीडायुरेटिक म्हणजे व्हॅझोप्रेसिन. रिप्रोडक्शन म्हणजे काय? तर जेनेटिक मटेरियल इज पास फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन. मॅनोपेज म्हणजे काय? वुमन जेव्हा 45 एजची होती त्यावेळेस तिच्या बॉडीमधले जे सेक्स हॉर्मोन असतात ते चेंज होतात. आणि ओव्हरी FSH आणि LH तयार करू शकत नाही, ओव्हुलेशन होत नाही आणि त्यांचं मेन्स्ट्रुअल सायकल स्टॉप होते. त्याच्यावर फ्लशिंग, स्वेटिंग, श्रिंकेज ऑफ ब्रेस्ट, atrophy of the sex and mood swing are observed. Infertility, inability of the animal to reproduce. Puberty का internal reproductive organ reach the maturity. What is a menstrual cycle? सगळ्यांनाच माहिती आहे. Define the stage organ of the female reproductive. Accessory, सेकंडरी सेक्शुअल ऑर्गन त्यांना ब्रेस्ट म्हणतात. एक्सटर्नल जेनायटल ऑर्गन, मॉन्स प्युबिस, लिबिया मेजोरा, लिबिया मायनोरा, क्लोटिस, हायमन, व्हेस्टिब्युलर ग्लँड आणि पेरिनियम. इंटरनल जेनायटल ऑर्गन, व्हजायना, युटेरस, ओव्हरीज आणि फॅलोपियन ट्यूब. नेम द डिफरंट पार्ट ऑफ द मेल रिप्रोडक्टिव्ह. टेस्टिस, हे सगळं माहिती आहे तुम्हाला. नेम द 3 ऑडिटरी ओसिकल्स. कोणते आहेत? स्मॉल बोन प्रेझेंट इन द टिम्पॅनिक कॅव्हिटी ऑफ द इयर. दे आर नेम्ड अकॉर्डिंग टू द शेप. मॅलियस हॅमर, इंकस ॲन्व्हिला, स्टेप स्ट्रिप्स. ग्लुकोमा म्हणजे काय? ग्लुकोमा म्हणजे काय होतं तर इंट्राऑक्युलर प्रेशर इन्क्रीज होतं. नाईट ब्लाइंडनेस कशामुळे होते? विटॅमिनच्या ए डिफिशियन्सीने. मायोपिया काय होतं? नियर विजन इज नॉर्मल बट फार विजन. मायोपियामध्ये लांबचं काय दिसेना गड्या मला, तर मायोपिया. मिड्रॅसिसमध्ये काय होतं? डायलेशन ऑफ द pupil. Size of the pupil is controlled by two muscles, iris and radius muscles. Contraction of the radius muscle increases, that is pupil size causing mydriasis. हे होते आपली आजची काही क्वेश्चन्स आन्सर.
तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मी आजचं सेशन संपवते इथेच. धन्यवाद.